राज्यात तिथीप्रमाण जाल्ल्या शिवजयंती निमतान शिवप्रेमींनी वेगवेगळ्या कार्यावळींचें आयोजन केल्लें. जय भवानी जय शिवाजीच्यो घोशणा करीत शिवप्रेमींनी मिरवणुको काडल्यो. तांच्यांनी एक लार्जस्ट अशें इन्स्टॉलेशन म्हापशा ह्या शहरा भितर जाल्लेलें आसा आनी आमी सदांच सांगता की दीस इज वन ऑफ द मोस्ट प्रॉमिनंट स्टॅच्यूज ऑफ छत्रपती शिवाजी इन द एंटायर स्टेट ऑफ गोवा. आतां जायते जालेले आसा बट वी वर वन ऑफ द फर्स्ट. विजयनगरच्या राजांनी परत बांधलं हे दिवाळी बेटावर होतं. पोर्तुगीजांनी ज्यावेळेस इथली मंदिरं उद्ध्वस्त करायची हे केली सुरुवात केली त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा दिवाळी बेटावरच सुरुवात केली आणि सप्तकोटेश्वराची विटंबना करून ते शिवलिंग विहिरीवर आणवलं. डिचोलीचे वतनदार नारायणराव सूर्यराव सरदेसाईंनी ते शिवलिंग उचलून आपल्या डिचोलीतल्या हत्तीच्या हिंगळे नार्वेमध्ये येऊन ठेवलं. शिवाजी महाराजांना हे कळलं की कदंबांच्या राजदैवतेची ही विटंबना आहे. अशा प्रकारे निवासिक जे आहे ज्यासाठी त्या राजदैवताला राजाश्रय देणारा हा पहिला. मजगती शिवजयंतीच्या निमतान सांग्यार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची हजारांनी शिवप्रेमींच्या हाजेरेत प्रतिष्ठापना जाली. कांय दिसा फाटीं नगरपालिकेन दिल्ल्या जाग्या मुखारूच चर्च आशिल्ल्यान थंय छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो उबारचो न्हय अशी मागणी लोकांनी केल्ली. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.